नगर न्यूज 24 प्रतिबिंब जनमानसांचे। सिद्धिबाग जलतरण तलाव परिसरात कारंजा नूतनीकरण कामाचा शुभारंभ। शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त उपक्रम। शहराच्या सौंदर्यात भर टाकणारे प्रकल्प उभे करणार, महापौर रोहिणी शेंडगे यांचं प्रतिपादन। आज शहरात शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्ताने सिद्धिबाग जलतरण तलाव परिसरात कारंजा नूतनीकरण करण्याच्या कामाचा शुभारंभ महापौर रोहिणी शेंडगे यांच्या हस्ते करण्यात आला। याप्रसंगी शहर प्रमुख संभाजी कदम, मनपा स्थायी समिती सभापती गणेश कवडे, महिला बालकल्याण समिती सभापती पुष्पा बोरुडे, माजी विरोधी पक्ष नेते संजय शेंडगे, माजी महापौर भगवान फुलसौंदर, माजी सभागृह नेते अशोक बडे, नगरसेवक श्याम नळकांडे, सचिन शिंदे, संतोष गेनप्पा, योगीराज गाडे, दत्ता जाधव, प्रशांत गायकवाड, भालचंद्र भाकरे, सुरेश तिवारी, अशोक दहीफळे, गिरीश जाधव, संग्राम कोतकर, मंदार मुळे, प्रताप गडाख, बंटी खैरे, प्रणव भोसले, घनश्याम घोलप, सचिन गोरे, गणेश पिस्का आदी उपस्थित होते। शिवसेनेच्या वतीनं माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या जन्मदिवसानिमित्त या ठिकाणी जलतरण तलावाच्या पुढं असलेला सुशोभीकरणाचा कारंजा, त्याला शिवसेनेच्या महापौर रोहिणीताई शेंडगे यांनी 20 लाख रुपये देऊन अत्यंत चांगला सुशोभित करण्याचा खरं तर आज या ठिकाणी शुभारंभ झालेला आहे। अनिल भैया राठोड यांचं नाव या जलतरण तलावाला आपण दिलेलं आहे आणि त्याच्यानंतर या परिसरात अत्यंत सुशोभित असावा, चांगला दिसावा आणि नगरकरांना एक चांगल्या पद्धतीची शंकर महाराजांची, शंकर देवाची जी प्रतिकृती इथं पाहिल्यापासून आहे तर ती नवीन पद्धतीने त्याला आकार देऊन खऱ्या अर्थाने एक चांगला सुशोभित असा चौक हा व्हावा अशी इच्छा सर्वच नगरसेवक पदाधिकाऱ्यांची होती। त्याच्यामुळं महापौरांनी याच्यामध्ये लक्ष घालून ज्या दिवशी या जलतरण तलावाकडं आम्ही नाव दिलं त्याच दिवशी या ठिकाणची पाहणी करताना हा विषय पुढे आला की जलतरण तलावाला नाव दिलं, आता आतमध्ये आपण रंगकाम केलं, कलरिंग केलं, पण बाहेरचा जो परिसर आहे तो अत्यंत चांगला ठेवला पाहिजे। त्याच्यासाठी हा एक वेगळा प्रयत्न महापौरांनी या ठिकाणी केलेला आहे। निश्चित या ठिकाणी अत्यंत चांगली प्रतिकृती आणि चौक सुशोभीकरण या ठिकाणी होईल। माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त सिद्धिबागेच्या शेजारी जे शंकर कारंजा आहे त्याचा नूतनीकरणाचा आज शुभारंभ झाला आहे। त्याप्रसंगी पक्षप्रमुख त्याप्रसंगी आपले शहर प्रमुख उपस्थित होते, सर्व नगरसेवक पदाधिकारी तसेच बालकल्याणच्या सभापती पुष्पाताई, सभापती गणेश भाऊ, सर्वजण इथे उपस्थित होते। तेव्हा आपण हा शुभारंभ केलेला आहे। पक्षप्रमुख हिंदुहृदय सम्राट माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आज अहमदनगर महानगरपालिकेच्या महापौर शेंडगेताई, त्याचप्रमाणे स्थायी समितीचे सदस्य गणेशजी कवडे, महिला बालकल्याण समितीच्या सदस्या गुरुडेताई, सभापती अशोकराव बडे, शिवसेनेचे शहर प्रमुख, उपशहर प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, सर्व नगरसेवक यांच्या वतीनं साहेबांच्या वाढदिवसानिमित्त नगर शहरातील प्रसिद्ध असा जलतरण तलाव इथं आज कारंजाचं सुशोभीकरण करण्याचं कार्यक्रम आज उद्घाटन केलेलं आहे। खरं म्हणजे शिवसेनेचं कार्य हे नेहमी अशाच पद्धतीने चालू आहे। समाज उपयोगी कामं या ठिकाणी नगर शहरात केली जातात। माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या जन्मदिनानिमित्त, वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी भगवान शंकराच्या कारंजाचं भूमिपूजन या शहराच्या महापौर रोहिणीताई शेंडगे यांच्या शुभ हस्ते आज या ठिकाणी भूमिपूजन झालेलं आहे। त्या प्रसंगी उपस्थित असलेल्या महिला बालकल्याण समितीच्या सभापती पुष्पाताई बोरुडे, त्याचप्रमाणे उपस्थित असलेले शहर प्रमुख संभाजीराव कदम, उपस्थित असलेले आमचे माजी सभागृह नेते अशोकरावजी बडे, त्याचप्रमाणे उपस्थित असलेले संजयजी शेंडगे, माजी गटनेते, उपस्थित असलेले सर्व सन्माननीय नगरसेवक या ठिकाणी उपस्थित आहेत। आज मनापासून अतिशय आनंद होत आहे की अनिल भैया राठोड यांच्यानंतर देखील नगर शहरामध्ये शिवसेनेचं कार्य हे अविरतपणे चालू ठेवण्याचं काम आमच्या माध्यमातून, पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे। भैयांची जी आम्हाला शिकवण होती की तुम्ही बाळासाहेब ठाकरेंनी सांगितल्याप्रमाणे 80% समाजकारण व 20% राजकारण या उक्तीप्रमाणे जेवढं नगरकरांना देता येईल शिवसेनेच्या
सत्तेच्या माध्यमातून तेवढे देण्याचा प्रयत्न आम्ही सर्वच पदाधिकारी या निमित्ताने करत आहोत. प्रतिनिधी निलेश आगरकर, नगर न्यूज 24, अहमदनगर. अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी नगर न्यूज 24 ला सबस्क्राईब करा.